म्हणजे भक्तीच्या बरोबर सुद्धा शक्तीच्या आवाजाने जर आपण जोडलं तर काय घडू शकते. म्हणजे शेवटी तलवारीची जेव्हा आवाज निघाला त्यावेळी ती वायरच कट झाली. बरोबर. ते माननीय मनोज भडकवाडजी माझ्याबद्दल आवडो का न आवडो पण चांगलं बोलावं लागते. कारण माझ्या तालमीत आणि महेश महाराजांच्या आणि वारकऱ्यांच्या तालमीत तयार झालेला तुमचाच एक वारकरी तो योगेश केदार. सन्माननीय सर्व वारकरी, उपस्थित सर्व मागणीचे डेप्युटी सरपंच त्याची बॉडी व उपस्थित सर्व बंधू भगिनी, मला कल्पना नाही आहे की दरवर्षी मी का इथे येतो. दरवर्षी तेच भाषण बोलायचं काय वेगळं बोलायचं. पुढारी नेहमीच इकडं तिकडं फिरून बोलत असतो. कारण का त्याला माहीत असते पुढारीला की जेव्हा तो बोलतो की ऐकणारा सुद्धा इकडनं ऐकतो तिकडनं सोडून जातो. म्हणून त्याला सुद्धा सवय लागली असते की आपण सुद्धा थापा मारून जायचं. पण ज्यावेळी तुमच्या समोर प्रामाणिक लोक बसलेले असतात, तुमच्या समोर तुकाराम महाराज, ज्ञानोबा महाराज, इतर संतांचं ऐकत असतात आणि अशा वेळी इथे येणारा माणूस सुद्धा आणि ते सुद्धा सलग 4 वर्ष येणारं नेमकं काय बोलावं हा माझ्या पुढे फार मोठा प्रश्न असतो. आत्ताही मी इथं उभारताना मी ठरवलं माझ्या मनात काही विचार करायचं नाही, जे मनात येईल ते आपण बोलत जायचं. आणि हाच माझ्या पुढं मोठा प्रश्न आहे की 3 वर्ष झाली आणि 4थ्या वर्षी संभाजीराजे परत का इथं आले. मी ज्या घराण्यात माझा जन्म झाला आहे, 7 अभिमान आहे मला, पण हे घराणं इथंच काय येते मागणीला सारखं, हा सुद्धा इतिहास आहे. आणि म्हणून मला असं वाटते की हा इतिहास हा नुसता इतिहास राहू नये. खऱ्या अर्थाने मारुती महाराजांच्या स्मरणात आपण सगळे इथं एकत्र आलो. महेश महाराज चांगल्या पद्धतीने चालवतात सगळं, पण ही बैठक माझ्या शब्दात इकडे तिकडे होत असेल, शब्द चुकत असतील, पण तुम्ही ते समजून घ्या. पण ही बैठक ही नुसतं मागणीसाठी नुसतं मर्यादित न राहता ही आपल्याला महाराष्ट्रभर आणि देशभर कशी पोचवता येईल, ही नुसती वारकऱ्यांची बैठक नाही आहे, ही वारकऱ्यांची चळवळ कशी निर्माण करता येईल. जी चळवळ पूर्वी तुकाराम महाराज आणि इतर संतांनी केली, नामदेव महाराजांनी इतर संतांनी केली, ज्या चळवळीत शिवाजी महाराजांना सुद्धा वाटलं की ही चळवळ भक्ती आणि शक्ती ही एकत्र यायला पाहिजे, आणि म्हणून शिवाजी महाराजांनी तुकाराम महाराजांना गुरु मानलं. हा सुद्धा इतिहास आहे पूर्वीचा. आणि म्हणून नुसतं महेश महाराज यांचं प्रबोधन म्हणत त्याला काय म्हणतो, पारायण, प्रवचन, महेश महाराजांचं प्रवचन ऐकण्यासाठी मर्यादित न राहता त्याच्या पलीकडे आपण कसं जाऊ शकतो, ह्याचं प्लॅनिंग, ह्याचं नियोजन हे व्हायला पाहिजे. मला पूर्ण कल्पना आहे की इतर महाराज लोक जे बरंच काय काय घालून येतात, कपडे बिपडे भगवे सगळे, मला भगवायला हे म्हणायचं नाही, पण माझा म्हणण्याचा अर्थ तुम्ही समजून घ्या की त्यांच्याकडे एवढा पैसा कुठं उभा राहतो, त्यांच्याकडं भाविक कुठं एवढे मोठे होतात आणि मोठे मोठे मठ एवढे कसे उभा राहतात. माझी विनंती आहे महेश महाराज सर्व सहकार्य, सगळ्या आपल्या वारकऱ्यांची, आपण एकदा बसायला पाहिजे. आपल्याला काय पैसे कमवायचे नाहीत, पण आपलं महेश महाराजांचं प्रवचन आपल्याला देशभर पोचवायचं असेल तर त्याला नियोजन करणं गरजेचं. नाही तर माझा इथं येऊन उपयोग काय, दरवर्षी मी इथे येऊन भाषण करून जायचं काय मनोजजी, हे बरोबर नाही ना. मी सुद्धा काही ते करायला पाहिजे.
मला आज टोचा लागलं माझ्या मनात की दरवर्षी तर यायचं आणि बोलायचं. महेश महाराज स्वतः गाडी चालवतात आणि कीर्तनात जातात. कोणी बोलवलं की जायचं तिथं. काय कोणी पैसे कोणाकडे मागायचे नाहीत. मग असं होत नाही ना. आत्ताच्या काळात आपल्याला काहीतरी हे सगळं नियोजन करावं लागणार आहे. आणि माझी जबाबदारी आहे ती मला वाटते की महेश महाराज एक प्रामाणिक सरळ एक संत आहे म्हणून आपलं चाललंय. आमच्यासारख्याची जबाबदारी आहे. मनोज यांच्या तुमच्या गाण्याच्या माध्यमातून तुमची जबाबदारी आहे. माझी माझ्यासारख्या ठिकाणी जबाबदारी आहे. योगेश केदारी नुसतं जोरात चांगलं मोठं भाषण करायचं इथून की मी वारकऱ्यांच्या माध्यमातून मी दिल्लीला गेलो आणि वर्षभर काय बोलायचं नाही, इथून परत दुसऱ्या विषयावरची भाषण करायचं हे चालणार नाही. जर वारकऱ्यांनी मोठं केलं असेल ते ना तर काय आपण देऊ शकतो ह्याच्यावर भाषण करणं गरजेचं आहे. तेच भाषण योगेश केदारनी सुद्धा रेटायचं. दरवर्षी संभाजीराजे मोठे आहेत, संभाजीराजांनी हे केलं, छत्रपती शिवाजी महाराजांची 13वे वंशज, काय करायचं ऐकून तेच संभाजीराजांनी सुद्धा तेच बोलायचं. भक्ती आणि शक्ती एकत्र आपली हे आम्हाला सुद्धा मान्य आहे. पण त्याच्या पलीकडं आपण काय करू शकतो, महेश महाराजांना खऱ्या अर्थाने तुकाराम महाराजांच्या माध्यमातून आपण देशभर कसं पोचू शकतो ह्याच्याकडे नियोजन करणं. आज मला माहीत नाही, आज मला वाटते ह्या जागेचा गरिमाच असं आहे की जे मला बोलायला सांगायला लागले. मला माहीत नाही, म्हणजे मी आज काही ठरवलं नाही काय बोलायचं. नाही तर राजकारणात ठरवतो मी नंबर 1 पॉईंट 2 3 4 5 6 कोणाला कुठं ठोकायचं, कोणाला कुठं ठोकायचं नाही, कोणाला गोड बोलायचं आणि फसून जायचं. पण ही जागा पवित्र आहे आणि या पवित्र जागेतून पवित्रच गोष्टी घडणार. आणि माझ्यातनं आज बोलून मी निघालो आहे की खऱ्या अर्थाने भक्ती आणि शक्ती कशी एकत्र आणता येईल ह्याच्याकडे आपण सगळ्यांनी नियोजन करावं. आज गरीब भाविक आहेत, आपण ह्यांच्याकडे प्रवचन करणार, सगळे कथा सांगतील महेश महाराज. पण मोठी बोके सुद्धा आहेत ना, त्या बोक्यांना कसं पकडायचं ते आपण बघायला पाहिजे. ते बोके आमच्यावर सोडा, हा उगाच तयार झाले दिल्लीत, उगाच त्याला सगळे मोठे कोण बोके सगळे माहीत आहेत. वारकरी स्वतःला म्हणतो, मग बोके का सापडत नाहीत. ते बोके दुसऱ्याकडे काय सारखं इकडं आणू ना आपल्याकडं चांगल्या कामासाठी. आपल्याला काही वाईट काही करायचं नाही, आपण वाईट करू शकत नाही. पण माफ करा, मी जरा वेगळं बोललो आज, पण मला राहवलं नाही. मला नाही बरं वाटत. महेश महाराजांनी स्वतःच गाडी चालवायची. बिचारे परवा ॲक्सिडेंट सुद्धा झालं त्यांचं. नाही म्हणजे मला ते अंतकरणात टोचलं येते. मग माझं स्वतःला शिवाजी महाराजांचा वंश म्हणायचं काय, मी सुद्धा काही जाहीर करू शकतो, त्याला मजा नाही आहे. आपण मिळून काहीतरी मागणीच्या मारुती महाराजांच्या स्मरणात जे आपण जे करतो ते आपण कसं वाढवं हे करावं. मी जास्त काय बोलणार नाही. आणि मला माझ्या बोलण्यात जर असं आज चुकलं असेल तर आपण समजून घ्यावं. ही बोकी बिकी ही जागा नाही बोलायची, ही पवित्र जागा आहे. आणि बोके म्हटलं तर तुम्हाला समजून माझं म्हणायचा अर्थ काय. पण ही जागा नाही ती बोलायची. पण मला परत संधी मिळणार नाही, मी सुद्धा संधी साधू आहे. आणि वारकऱ्यांच्या ठिकाणी छत्रपतींना सगळं माफ आहे थोड्या संधी साधायला, पण चांगल्यासाठी. आणि म्हणून मी जास्त काय बोलत नाही. परत एकदा महेश महाराजांनी मला आगत्याने इथं बोलवलं. नेहमी त्यांचं माझं एक वेगळं गणित आहे. मी का त्यांना प्रेम करतोय मला माहीत नाही, ते मला मला याच्यावर का प्रेम करतात माहीत नाही, एक व्यक्ती म्हणून. आणि हे प्रेम असं दृढ व्हावं आणि जोमाने ते राहावं ह्या अपेक्षेने आपण करू. पण एक स्पष्ट सांगून मी माझं भाषण थांबवतो की ते कुठल्याही परिस्थितीत हा इतिहास जसा तुकाराम महाराजांचा शिवाजी महाराजांचा होता. मला सुद्धा चौथ्यांदा मी कुठे जात नाही, कोणाच्याकडे गेलो नाही, वारकऱ्यांच्याकडे जात नाही असं यायचं नाही. पण इच्छा लागते यायला. मी इथं चौथ्यांदा इथं आलो आहे. आणि म्हणून मला सुद्धा असं वाटतं की खऱ्या अर्थाने वारकरी परंपरा, ज्या वारकरी परंपरेने शिवाजी महाराजांचं स्वराज्य सांभाळलं, ज्या वारकऱ्यांनी स्वराज्य खऱ्या अर्थाने आपला मेसेज किंवा जी भक्ती लागते ती पूर्ण देशभर पोचवली, ती खरी गरज आहे आज. असता या विघातक राजकारणी
राजकारणी लोकांच्या बद्दल, म्हणून सगळ्यांनी आपण एकत्र इथं आलो आहे. आणि योगेशसुद्धा आता मगाशी म्हटलं की फार तयारीने ती मोठी तयारी चालू आहे. आता ही विधानसभेत जी काहीतरी इच्छुक आहे तो, आणि छत्रपती घराणे नेहमीच पाठीशी असते, त्यात काय दुमत नाही. आपणही त्यांना आशीर्वाद द्यावा असं मी या प्रसंगी सांगतो. पण वारकऱ्याने विसरू नये हे त्यांनी लक्षात ठेवा. विसरणार नाही मला पूर्ण विश्वास आहे. पण नुसतं म्हणून चालणार नाही, तर ते ताकद महेश महाराजांच्या मागं कसं उभा करता येईल ते आपण बघायला, तरच माझा आशीर्वाद आहे. आणि म्हणून एवढंच बोलतो आणि थांबतो. आणि मनोजीने आज फार म्हणजे एकदम तुमच्यात एक वेगळा जोश मी बघितला. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण सुद्धा इथं यावं आणि माझ्या हस्ते आपल्याला